हेलो फ्रेंड्स, दिस इज द सेकंड थर्ड लेक्चर फॉर द चैप्टर करंट इलेक्ट्रिसिटी. इन दिस लेक्चर वी विल डिस्कस अबाउट द सॉल्यूशन ऑफ सम प्रॉब्लम्स ऑन विंस्टोन्स नेटवर्क एंड सम प्रॉब्लम्स ऑन किरचॉफ्स लॉज फॉर इलेक्ट्रिकल नेटवर्क. सो फर्स्ट अपॉन आई विल डिस्कस हियर व्हाट इज द विंस्टोन्स नेटवर्क. इन द लास्ट लेक्चर यू हैव लर्न अबाउट द विंस्टोन्स नेटवर्क. इन द विंस्टोन्स नेटवर्क देर आर द फोर रेजिस्टेंसेज. सपोज पी, क्यू, एस एंड आर are the four resistances that are connected in such a way that they form the quadrilateral P, Q, S and R. A, B, C, D is the quadrilateral here. Between this point B and D, there is a galvanometer connected, and between point A and C, we connect a battery and key to provide the current through the circuit. Now this current I, at this junction point A, the current I is divided into two branches, I1 and I2. At this point B, again some current will flow through the galvanometer, but when the bridge is balanced, the current IG flowing through the galvanometer is zero, so that the total current I1 will goes forward here through the resistance Q, and I2 will go forward through the resistance R4, that is R, and again they meet here, and the total current I comes here towards the battery. This is about the complete circuit. When the bridge is balanced, what is the principle used here in the Winstone's network? That when two points are equipotential, there is no current flowing between that branch. And when the bridge is balanced, the ratio of the two resistances P upon Q is equal to S upon R. If you call P as R1, Q as R2, S as R3 and R as R4, we can call this condition as R1 upon R2 is equal to R3 upon R4. But when the current flowing through the galvanometer IG is equal to 0. Thus, this Winstone's network is used to find the value of unknown resistance. If the value of three resistances are known, you can find the fourth resistance. Now, we will solve the first problem, that is on the Winstone's network. This is the objective question given in your book in the exercise, that is problem number 4. Here, four resistances, 10 ohm, 10 ohm, 10 ohm and 15 ohm form a Winstone's network. What shunt is required across 15 ohm resistor to balance the bridge? What is said here? Four resistances, 10 ohm, 10 ohm, 10 ohm and 15 ohm are connected in such a way that they form a quadrilateral, that is they form a Winstone's network. Between these two points, there is a galvanometer. Now, what shunt is needed across 15 ohm resistance to balance the bridge? Because see here, the value of P is 10 here, value of Q is 10, value of S is 10 and value of R is 15. If we use the balance condition as IG is equal to 0 when the bridge is balanced, bridge ko sabaje aplyala balance, then we can say P upon Q is equal to S upon R. Now 10 upon 10 is equal to 10 by 15. Asa equation yel apla? We can't call this equation as balance, karan ikade left side la ratio 1 hai. इकडे पण रेशो आपल्याला 1 पाहिजे, म्हणजे हे 15 ओहमची व्हॅल्यू आपली 10 झाली पाहिजे. वेन वी वॉन्ट टू रिड्यूस द रेजिस्टन्स, वी कनेक्ट द रेजिस्टम व्हॅल्यू सम रेजिस्टन्स अक्रॉस दॅट गिवन रेजिस्टन्स इन पॅरलल. वेन टू रेजिस्टन्सेस आर कनेक्टेड इन पॅरलल, द इक्विवेलेंट रेजिस्टन्स इज लेस दॅन दॅट इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्सेस. वी नो दॅट दिस इज द लॉ ऑफ रेजिस्टन्स इन पॅरलल. And when the resistances are connected in series, the equivalent resistance will be more than the individual resistances. Now here, we want the value of Rp is equal to 10. Evada aplyala kalatay ki apla bridge balance zala paije, mhanje 15 ohm hi ji value ahe, hi ya arm madli value aplyala 10 ohm paije. Ma 10 ohm karayasathi apan konta unknown resistance tala chya sobat parallel madhe join karu shakto. Which shunt is needed here? So X and 15 ohm are connected in parallel. We know that the equivalent resistance Rp is equal to 10 ohm. Aplyala kiti paije equivalent resistance? 10 ohm. So 1 upon Rp is equal to 1 upon 15 plus 1 upon X. This is our equation. Now Rp is equal to, we can say R1 into R2 upon R1 plus R2. That is, aplyala Rp kiti ahe ithe? 10 ahe. Ani R1 into R2 manje 15X upon khali kaye? 15 plus X. Samajhte? आता हे जर मी सॉल्व केलं बघा, तर मला काय येतं, 15 इंटू 10 म्हणजे 150 प्लस 10x, 10 इंटू x दॅट इज 10x इज इक्वल टू 15x. दिस गिव्ज यू 15x मायनस 10x दॅट इज इक्वल टू 5x इज इक्वल टू
150. This is your x, and therefore x is equal to 150 upon 5, that is equal to 30. So we can say x is equal to 30 ohm. When we connect 30 ohm resistance in shunt or in parallel with this 15 ohm resistance, the bridge is balanced, because when we connect the 30 ohm and 15 ohm in parallel, the resultant value is 10. Baga, ithe jar apan R1 chi value 15 ani x chi apli 30 ali, 15 into 30, 450 upon 15 plus 30, 45, manje answer ka yil 10 ohm. Thus, the answer is 30 ohm. Now, again, see the next same problem. Again, there are given 4 resistances, 20 ohm, 20 ohm, 20 ohm and 25 ohm forms a Wheatstone's network. What shunt is needed across 25 ohm resistance to balance the network? Objective madhe tumhi short method ni he solve karu shakta baga. कारण या प्रॉब्लेम मध्ये काय असतं, तीन रेजिस्टन्स तुम्हाला इक्वल व्हॅल्यूचे दिलेले असतील आणि चौथा रेजिस्टन्स जास्त व्हॅल्यूचा दिलेला असेल आणि शंट काढायचं असेल. जर चौथा रेजिस्टन्स कमी व्हॅल्यूचा दिला, म्हणजे इथे बघा 20 20 20 आणि इथे जर 5 ओहम म्हटलं तर मी सरळ म्हणेल 5 ओहम सोबत 15 ओहम जोडले की तो 20 होतो आणि मग 20 अपॉन 20 इज इक्वल टू 20 अपॉन 20, द ब्रिज इज बॅलन्स. समजतंय? आता तुम्हाला शॉर्टमध्ये सॉल्व करायचं असेल हे, तर मी काय म्हणू शकते, 20 अपॉन 20 इज इक्वल टू 20 अपॉन 25 असं येत आहे आपलं. आपल्याला हा 25 हा काय पाहिजे, 20 पाहिजे, म्हणजेच इथे पण इक्वॅलंट रेजिस्टन्स जे आहे आर पी ते तुम्हाला पाहिजे 20 ओहम. सपोज अगेन वी से एक्स इज द शंट कनेक्टेड अक्रॉस दिस 25 ओहम, म्हणजे मग माझा जो फॉर्म्युला काय येईल, 1 अपॉन आर पी इज इक्वल टू 1 अपॉन 25 प्लस 1 अपॉन एक्स. जर मी याला सॉल्व केलं तर आर पी, आर पी म्हणजे आर पी इज इक्वल टू तुम्ही काय म्हणू शकता, आर पी इज इक्वल टू 25 इंटू एक्स अपॉन 25 प्लस एक्स. सेम मेथड आहे वरच्या याची, बघा आर पी ची व्हॅल्यू किती आहे तुमची, 25 इज इक्वल टू, सॉरी सॉरी, आर पी ची व्हॅल्यू 20 आहे, हां सॉरी फॉर दॅट, 20. Now 25x upon 25 plus x. आता हे जर मी सॉल्व केलं तर 20 इंटू 25 हे काय होईल, 500 प्लस 20x इज इक्वल टू 25x. हे जर सॉल्व केलं तर 25x मायनस 20x म्हणजे तुम्हाला मिळेल 5x इज इक्वल टू 500 अँड सो x इज इक्वल टू 100 ओहम. Thus, 100 ohm is the value of shunt resistance that is connected across 25 ohm, then the bridge is balanced. Now let us see the third problem. 4 resistances, 8 ohm, 5 ohm, 8 ohm and x ohm forms a Wheatstone bridge. Find x when the bridge is balanced. This problem is very simple, may be asked for 1 marks. Here 4 resistances are given, the value of R1 is equal to 8 ohm. The value of R2 is equal to 5 ohm. The value of R3 is equal to again 8 ohm. And the value of R4 is equal to x ohm. Simply tumhi answer deu shakta baga. We know that the bridge is, when the bridge is balanced, R1 upon R2 is equal to R3 upon R4. The problem is very simple. Here the value of R1 is 8, R2 is equal to 8. Manje left side la ratio 1 hai. आर थ्रीची व्हॅल्यू तुमची 5 आहे, मग एक्सची तुम्हाला काय लागेल, 5च लागेल. जेव्हा एक्स 5 असेल तेव्हा ब्रिज इज बॅलन्स, म्हणजे तुम्ही डायरेक्टली डिरेक्टली यू कॅन से एक्स इज इक्वल टू 5 ओहम. द प्रॉब्लेम इज व्हेरी सिम्पल. नाव यू कॅन सॉल्व सच अ प्रॉब्लेम्स. हिअर आय गिव यू द प्रॉब्लेम्स, यू कॅन सॉल्व धीस प्रॉब्लेम्स युअर सेल्फ. द प्रॉब्लेम नंबर 4, I read only here, 4 resistances, 4 ohm, 4 ohm, 4 ohm and 12 ohm form a Wheatstone's network. Find the resistance which when connected across the 12 ohm resistance will balance the network. Again you have to find the shunt resistance that will be connected across 12 ohm resistance to find the equivalent resistance. Same problem hai baga. या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला तीन रेजिस्टन्सेस इक्वल व्हॅल्यूचे आणि फोर्थ रेजिस्टन्स ऑलवेज ग्रेटर दॅन दॅट गिव्हन रेजिस्टन्सेस. आता या प्रॉब्लेममध्ये बघा, 4 रेजिस्टन्सेस, 5 ओहम, 10 ओहम, 15 ओहम अँड एक्स. मग 5 बाय 10 म्हणजे 1 बाय 2 येईल लेफ्ट साईडला, तर इकडे 15 अपॉन एक्स
म्हणजे इकडे पण 1/2 आला पाहिजे, म्हणजे 15 to 30, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 30 ओहम येईल. डिरेक्टली यू कॅन फाइंड द आन्सर्स अँड सच क्वेश्चन्स मे बी आस्क ओनली फॉर 1 मार्क्स. काही जे डबलईला नीटला नाही येणार इतके सिम्पल प्रॉब्लेम्स बघा. बट वी मस्ट नो दॅट प्रॉब्लेम्स. हिअर द रेझिस्टन्स इन 4 आर्म्स ऑफ अ विंस्टोन ब्रिज आर 3 ओहम, 6 ओहम, 9 ओहम अँड 30 ओहम रिस्पेक्टिवली. वॉट शंट इज नीडेड अक्रॉस 30 ओहम रेजिस्टन्स टू बॅलन्स द नेटवर्क. द प्रॉब्लेम इज समवॉट डिफरंट. लेफ्ट साईडला तुम्हाला 3/6 करता येईल, म्हणजे 1/2 रेशो आहे, आणि इकडे 9/30, मग इकडे पण रेशो तुमचा लेफ्ट साईडला 1/2 आला पाहिजे बघा, है ना. इकडे काय आहे 3/6 आणि इकडे 9/30, मग इकडे रेशो 1/2 आहे, तर इकडे पण रेशो 1/2 यासाठी तुम्हाला इकडे 1/2 आला पाहिजे, म्हणजे 9/18 आलं पाहिजे. कळतं आहे ना. मग 30 ओहमला रिड्यूस करायला, 18 ओहम रिड्यूस करण्यासाठी मला काय पाहिजे, शंट. तो मी काढेल, म्हणजे इक्वॅलंट रेजिस्टन्स RP 80 घेईल आणि मग शंट रेजिस्टन्स काढेल सेम फॉर्मुला यूज करून. इज दॅट. नाऊ वी स्टार्ट द प्रॉब्लेम्स ऑन किरचॉफ्स लॉज फॉर इलेक्ट्रिकल नेटवर्क. वी नो द फर्स्ट लॉ, किरचॉफ्स फर्स्ट लॉ, दॅट इज द लॉ फॉर करंट. ऑल द अल्जेब्रिक सम ऑफ ऑल द करंट्स ॲट अ गिव्हन जंक्शन इज इक्वल टू 0. हिअर देर इज वन प्रॉब्लेम गिव्हन इन युअर बुक, दॅट इज ऑन द किरचॉफ्स फर्स्ट लॉ. सीयर हिअर सेज दॅट फिगर शोज अ करंट इन अ पार्ट ऑफ इलेक्ट्रिकल नेटवर्क, फाइंड द करंट एक्स. एक्सची व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे, तुम्ही हे तुमच्या बुकमध्ये पण बघू शकता. ॲट दिस पॉईंट, जंक्शन पॉईंट बी, 17 एम्पियर करंट येतो आहे, त्यामधला 3 एम्पियर करंट इकडे जातो आहे I2 म्हणून. मग 17 - 3 म्हणजे 14 एम्पियर. I3 इज इक्वल टू किती होते, 14 एम्पियर. या 14 एम्पियरला ॲट जंक्शन सी 2 एम्पियर येऊन भेटतो, म्हणजे 14 + 2 हा किती झाला, 16 एम्पियर. नाव I5 इज इक्वल टू 16 एम्पियर. फ्रॉम दॅट I5 16 एम्पियर 9 ओहम इकडे जातो आहे. मग 16 - 9 जर इकडे गेला तर इकडे राहतो आहे बघा 7 एम्पियर. वी कॅन सॉल्व सच अ सिम्पल प्रॉब्लेम्स फॉर 1 मार्क्स. अगेन आय एक्सप्लेन हिअर द 2 प्रॉब्लेम्स. सी हिअर इन दिस प्रॉब्लेम, इन द फर्स्ट डायग्राम हिअर द करंट 2 एम्पियर इज कमिंग हिअर ॲट दिस जंक्शन पॉईंट ए. या जंक्शन पॉईंट एला इकडनं 2.5 येतो आहे, मग 2 + 2.5 इथे काय होईल, करंट 4.5. इथे I1, I2, I3 दिलेलं नाही आहे. आपण म्हणू शकतो हा तुमचा I1 आहे सपोज, हा तुमचा I2 आहे, या दोघांचा सम I3. आता I3 तुमचा 4.5 कुठे येतो आहे, जंक्शन बीला. याच्यातला 4.5 - 1.5, याला I4 म्हणते मी, 1.5 इकडे जातो आहे, म्हणजे इकडे किती राहील, 3 एम्पियर. समजतंय, याला मी I5 म्हणते. 3 एम्पियर I5 जंक्शन सीला येतो आहे, त्यातला 1 एम्पियर जर इकडे गेला तर हा आय किती राहील, 2 एम्पियर, जो तुम्हाला काढायचा होता. अशी जर डायग्राम गिव्हन असेल तुम्हाला तर तुम्ही काढू शकता व्हॅल्यू ऑफ आय बाय युझिंग द सिम्पल फर्स्ट लॉ फॉर इलेक्ट्रिकल नेटवर्क. अगेन आय डिस्कस द सेकंड प्रॉब्लेम. सी हिअर इन दिस डायग्राम. नाव हिअर द करंट I1 इज इक्वल टू 23 एम्पियर येतो आहे जंक्शन एला 23. याच्यामधला 5 एम्पियर इकडे जातो आहे, मग 5 एम्पियर गोज अवे फ्रॉम द जंक्शन, म्हणजे 23 - 5 जर इकडे गेला तर 18 एम्पियर इकडे येईल, म्हणजे I3 किती राहील, 18 एम्पियर. दिस 18 एम्पियर करंट्स कम्स हिअर ॲट दिस जंक्शन पॉईंट बी, फ्रॉम विच द 5 एम्पियर करंट्स गोज अवे फ्रॉम द जंक्शन, दॅट इज 5 एम्पियर. मग 18 जर 5 गेला तर I5 किती राहील, 13 एम्पियर. 13 एम्पियर इकडे येतो आहे ॲट जंक्शन सी, 13 एम्पियर येतो आहे इकडनं बाहेरून, त्याला 2 एम्पियर ॲडजस्ट होतो आहे, म्हणजे 13 + 2 इथे किती होईल तुमचा, 15 एम्पियर. I7 इज इक्वल टू 15 एम्पियर गोज टुवर्ड्स द जंक्शन डी. हा जंक्शन डी आहे. आता या 15 एम्पियरमधला 5 एम्पियर जर खाली गेला, समजतंय ना, तर त्यामधला किती राहिला, एक्स इज इक्वल टू व्हॅल्यू तुमचा राहील 10 एम्पियर इज द व्हॅल्यू ऑफ एक्स. इज दॅट. इन सच अ वे यू कॅन सॉल्व द सम प्रॉब्लेम्स ऑन द फर्स्ट लॉ, दॅट इज करंट लॉ. स्टुडंट्स नाव वी सी द नेक्स्ट प्रॉब्लेम, दॅट इज ऑन द किरचॉफ्स सेकंड लॉ, दॅट इज किरचॉफ्स लॉ फॉर किरचॉफ्स व्होल्टेज लॉ KVL. दिस प्रॉब्लेम इज गिव्हन इन युअर एक्सरसाइज इन युअर बुक, दॅट इज अ प्रॉब्लेम नंबर 10.
Here, a battery of EMF 4 volt and internal resistance 1 ohm is connected in parallel with another battery of EMF 1 volt and internal resistance 1 ohm with their like poles connected together. The combination is used to send current through an external resistance of 2 ohm. Calculate the current through the external resistance. अशा प्रॉब्लेम्समध्ये आपल्याला पहिले सर्किट ड्रॉ करता आलं पाहिजे. बघा काय म्हटलेलं आहे इथे, अ बॅटरी ऑफ EMF 4 व्होल्ट अँड इंटरनल रेजिस्टन्स 1 ओहम इज कनेक्टेड इन पॅरलल विथ द अनदर बॅटरी ऑफ EMF 1 व्होल्ट अँड इंटरनल रेजिस्टन्स 1 ओहम. म्हणजे दोन बॅटरी आणि त्याच्या लाईक पोल्स आपल्याला सोबत कनेक्ट करायच्या आहे. आय कॅन ड्रॉ द सर्किट हिअर. बघा बॅटरी, फर्स्ट बॅटरीला आपण E1 म्हणू. याची व्हॅल्यू किती दिलेली आहे? 4 व्होल्ट. याचा इंटरनल रेजिस्टन्स बघा 1 ओहम आहे. मी याला स्मॉल R1 म्हणते. समजते? सेम अनदर बॅटरी 1 व्होल्टची लाईक पोल्स कनेक्टेड टुगेदर, म्हणजे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आपण कनेक्ट करू. तुम्ही या साईडला निगेटिव्ह आणि या साईडला पॉझिटिव्ह पण घेऊ शकता. बघा हे कॉम्बिनेशन झालं. याचं पण इंटरनल रेजिस्टन्स तुम्हाला काय म्हटलेलं आहे त्यांनी? 1 ओहम. सेम सपोज आय कॉल्ड इट ॲज R2 अँड दिस सेल इज E2, इट्स व्हॅल्यू इज गिवन 1 व्होल्ट. दिस इज द कॉम्बिनेशन ऑफ टू सेल्स. नाव बघा काय म्हटलं आहे, अ बॅटरी ऑफ EMF 4 व्होल्ट अँड इंटरनल रेजिस्टन्स 1 ओहम इज कनेक्टेड टू अनदर बॅटरी ऑफ EMF 1 व्होल्ट अँड इंटरनल रेजिस्टन्स 1 ओहम. द कॉम्बिनेशन इज यूज टू सेंड द करंट थ्रू अन एक्स्टर्नल रेजिस्टन्स 2 ओहम. आता हे पूर्ण कॉम्बिनेशन आणि एक्स्टर्नल रेजिस्टन्स आपण ड्रॉ करू. 2 ओहम R म्हणू आपण एक्स्टर्नल रेजिस्टन्स. याची व्हॅल्यू आहे 2 ओहम. दिस इज युअर कम्प्लीट नेटवर्क. आपण याला नाव देऊ. बघा ABCDEFA. नाव वी कॅन सेट द डायरेक्शन्स ऑफ करंट हिअर. करंट नेहमी पॉझिटिव्हपासून निघून निगेटिव्हकडे येतो. मग इथे याचा करंट मी I1 म्हणेल. सेल E2चा करंट I2. I1 इकडनं येतो आहे, I2 येतो या जंक्शन पॉईंटला. I1 आणि I2 भेटतील. बघा I1 I2 गोईंग टुवर्ड्स द जंक्शन आणि समोर जातील. हा करंट तुमचा I म्हणजे I1 प्लस I2 होईल. समजते? हा I तुमचा एक्स्टर्नल रेजिस्टन्समधून जातो आहे. अगेन ॲट दिस जंक्शन पॉईंट I मधून I2 इकडे जाईल, I1 वर त्या सेलपाशी जाईल. समजते? म्हणजे इथे डायरेक्शन ऑफ करंट ही राहील, इथे डायरेक्शन ऑफ करंट ही राहील. दिस इज युअर कम्प्लीट सर्किट. यू वॉन्ट टू फाइंड वॉट इज द व्हॅल्यू ऑफ करंट फ्लोईंग थ्रू दिस एक्स्टर्नल रेजिस्टन्स R. फॉर दॅट वी अप्लाय हिअर द किरचॉप्स व्होल्टेज लॉ. आपण काय अप्लाय करू शकतो? किरचॉप्स व्होल्टेज लॉ. नाऊ वी अप्लाय बाय KVL, किरचॉप्स व्होल्टेज लॉ, बाय अप्लाइंग किरचॉप्स व्होल्टेज लॉ फॉर लूप. आपण दोन लूप कन्सिडर करू. पहिले आपण हा लूप घेऊ ABCDEFA, ज्याच्यामध्ये तुमचा I1 येईल आणि एक्स्टर्नल रेजिस्टन्समधला I पण येईल. आणि दुसरा लूप आपण हा खालचा घेऊ, म्हणजे I2 येईल आणि एक्स्टर्नल रेजिस्टन्स I येईल. वी कॅन राईट द इक्वेशन. नाऊ फॉर लूप, पहिला लूप कोणता आहे तुमचा? ABCDEFA. बघा पुन्हा लक्षात घ्या, इथून आपण सरळ येतो आहे A पर्यंत. कम्प्लीट लूप झाला तुमचा. याच्यासाठी आपण किरचॉप्स व्होल्टेज लॉ अप्लाय करू. वेन वी गो फ्रॉम A टू B, डायरेक्शन ऑफ लूप इकडे आहे. पहिले तुम्हाला सेलचा पॉझिटिव्ह येतो आहे. इफ वी गो थ्रू द बॅटरी फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह, तर EMF काय राहील? निगेटिव्ह. आणि निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह, तर EMF पॉझिटिव्ह राहील. म्हणजे इथे मला मिळेल -E1. याच्यानंतर याचं इंटरनल रेजिस्टन्स आहे, ज्याच्यामधून करंट जातो आहे इकडच्या डायरेक्शननी, आणि आपण जातो आहे AB इकडच्या डायरेक्शन. म्हणजे करंट इज अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ लूप, सो दॅट सम इज पॉझिटिव्ह. इफ द डायरेक्शन ऑफ करंट अँड द डायरेक्शन ऑफ लूप आर सेम, देन वी कॅन से द प्रॉडक्ट ऑफ दॅट पोटेन्शियल डिफरन्स इज निगेटिव्ह, अदरवाईज इट इज पॉझिटिव्ह. म्हणून इथे I1 R1 आपल्याला पॉझिटिव्ह घ्यावा लागतो, प्लस I1 R1. नाव कम फ्रॉम दिस पॉईंट B to C, देर इज नो रेजिस्टन्स अँड सेल. फ्रॉम C to D, देर इज नो रेजिस्टन्स अँड सेल. बट फ्रॉम D to E, अगेन देर इज द रेजिस्टन्स 2 ओहम. याच्यामधून जाणारा करंट I आहे. अगेन इट इज डायरेक्ट लूप तुमचा D पासूनही इकडे जातो आहे. करंटची डायरेक्शन या साईडला आहे, म्हणजे हा पण पॉझिटिव्ह घ्यावा लागतो. प्लस I into R is equal to 0. द सम ऑफ ऑल द पोटेन्शियल डिफरन्स अँड
EMFs is equal to 0. We can convert this equation. या equation ला मी मनू शकते I1 R1 plus I into R is equal to E1. Now I can convert this equation as I into R1 plus I च्या जागेवर मी टाकू शकते I1 plus I2. I ची value काय आहे बघा, I1 plus I2 into R is equal to E1. Now put all the values. इज दॅट ही आय वन आहे तुमची, आर वन वन आहे म्हणजे हे इक्वेशन इथे काय येईल तुम्हाला, फक्त आय वन येईल. प्लस आरची व्हॅल्यू तुमची टू आहे, इथे जर टू टाकलं तर टू आय वन प्लस टू आय टू, आणि ई वनची व्हॅल्यू तुमची फोर आहे, म्हणजे तुमचं इक्वेशन येईल बघा थ्री आय वन प्लस टू आय टू इज इक्वल टू फोर. वी कॉल दिस इक्वेशन एज वन बाय अप्लाइंग किरचॉफ्स वोल्टेज लॉ. सिमिलर मेथड वी कॅन अप्लाय फॉर द अनदर लॉ. नाउ बघा, अनदर लूप, वी से दॅट फॉर लूप, बघा क्लिअरली. नाउ दिस लूप एफ हा सुरू होतो आपला सी डी ई एफ, सॉरी एफ सी ई एफ सी डी येतो हे ई, पुन्हा एफ इथे संपतो आहे आपला लूप एफ सी डी ई एफ. एफपासून सीपर्यंत जाताना पुन्हा सेल येतो आणि त्याचा पॉझिटिव्ह येतो आहे, म्हणून मी इथे मायनस ई टू, आय कॅन राईट मायनस ई टू. अगेन देर इज द पोटेन्शियल ड्रॉप करंट आय टू अँड वन ओहम, आणि डायरेक्शन ऑफ लूपच्या अपोजिट आहे म्हणजे पॉझिटिव्ह घ्यावं लागेल. प्लस आय टू इन टू आर टू, हा आर टू आहे आपला स्मॉल आर टू, इज दॅट. अगेन देर इज नो सेल हिअर, अगेन देर इज अ रेझिस्टन्स म्हणजे आय इंटू टू, म्हणजे टू आय येईल, समजतं, आय इंटू आर, पण तो पॉझिटिव्हच राहील. अगेन आय इंटू आर, का बरं पॉझिटिव्ह माहिती आहे, आपण डायरेक्शन ऑफ लूप ही आहे इकडे, समजतं आहे, आणि करंटची डायरेक्शन अपोजिट टू द लूप आहे, म्हणून आपण प्रॉडक्ट कसा घेतो आहे पॉझिटिव्ह इज इक्वल टू झिरो. सेम असंच इक्वेशन मिळते आपल्याला, म्हणजे मी याला लिहू शकते आता आय टू आर टू प्लस आय आर इज इक्वल टू ई टू, याला मी कन्व्हर्ट करू शकते आय टू आर टू. आयच्या जागेवर मी काय टाकणार बघा, आय वन प्लस आय टू इन टू आर इज इक्वल टू ई टू. वी पुट द व्हॅल्यूज हियर. आय टू माहीत नाही आहे आपल्याला, बट आर टू इज इक्वल टू वन ओहम, म्हणजे फक्त मी आय टू लिहेल. प्लस या आरची व्हॅल्यू टू ओहम आहे, म्हणून इथे पुन्हा काय येईल, टू आय वन प्लस टू आय टू, इज दॅट. अँड ई टू इज इक्वल टू काय येत आहे, वन होल्ड. ई टूची व्हॅल्यू किती आहे, वन होल्ड. याला जर आपण क्लिअरली सॉल्व केलं पुन्हा तर आपल्याला काय मिळते बघा, इथे टू आय वन प्लस थ्री आय टू इज इक्वल टू वन. नाव दिस इज युअर इक्वेशन नंबर टू. सी इक्वेशन नंबर वन काय मिळालं तुम्हाला, थ्री आय वन प्लस टू आय टू इज इक्वल टू फोर. हिअर वी गेट टू आय वन प्लस थ्री आय टू इज इक्वल टू वन. मॅथमॅटिक्सचा यूज करून आपण हे इक्वेशन सॉल्व करू शकतो. आपल्याला आय काढायचं आहे, म्हणजे आय वन प्लस आय टू पाहिजे आपल्याला. वी कॅन ॲड दिस टू इक्वेशन, वन प्लस टू, इक्वेशन वन प्लस इक्वेशन टू जर आपण केले तर बघा, लेफ्ट साईडला आपण ॲडिशन करू, थ्री आय वन प्लस टू आय वन आपल्याला मिळेल फाईव्ह आय वन, प्लस टू आय टू प्लस थ्री आय टू वी गेट फाईव्ह आय टू इज इक्वल टू फोर प्लस वन, दॅट इज इक्वल टू फाईव्ह. हिअर फाईव्ह विल बी कॉमन हिअर इन ब्रॅकेट आय वन प्लस आय टू, अगेन हिअर फाईव्ह, सो वी गेट हिअर आय वन प्लस आय टू इज इक्वल टू फाईव्ह अपॉन फाईव्ह, दॅट इज इक्वल टू वन. अँड वी नो आय वन प्लस आय टू इज इक्वल टू आय, बिकॉज ॲट दिस जंक्शन पॉईंट एफ, बघा हा जंक्शन पॉईंट एफ जो आहे तुमचा इथे क्लिअर होते आहे. बघा आय इज इक्वल टू, अकॉर्डिंग टू किरचॉफ्स फर्स्ट लॉ, आय इज इक्वल टू, आय इज द करंट गोईंग अवे फ्रॉम द जंक्शन, आय वन गोईंग टुवर्ड्स द जंक्शन, आय टू गोईंग टुवर्ड्स द जंक्शन, म्हणजे प्लस आय वन प्लस आय टू मायनस आय इज इक्वल टू झिरो. देअरफोर आय इज इक्वल टू आय वन प्लस आय टू, अँड वी गेट द व्हॅल्यू ऑफ आय वन प्लस आय टू इज इक्वल टू वन. सो वी कॅन से द करंट फ्लोईंग थ्रू दॅट एक्स्टर्नल रेजिस्टन्स आर इज इक्वल टू टू ओहम, दॅट इज आय, दॅट इज इक्वल टू वन ओहम, दज आय इज इक्वल टू, सॉरी वन एम्पियर, आय इज इक्वल टू वन एम्पियर इज युअर आन्सर. दिस इज द सोल्युशन ऑफ प्रॉब्लेम दॅट इज गिव्हन इन युअर एक्सरसाइज प्रॉब्लेम नंबर टेन.
Similarly, the problem number 11, by using the same logic and by applying the Kirchhoff's voltage law, you can solve the same problem by using the same method. In the next lecture, we will discuss about the meter bridge. Thank you.